Hello, hello, check. Hello, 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 hello. Hello, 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 hello. थोड़ा इको. Hello, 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 check. Hello.
मायबाप रसिको आपल्याच मनापसंतीतून आलेला पावसाशी कसा आहे. कोकणातील युट्यूबर्स म्हणजे कोणतीही चांगली गोष्ट जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम लगेचच करतात. कोणतंही चांगलं काम हे पोहोचवण्याचं काम लगेचच करतात. म्हणजे कोकणातील युट्यूबर्स याच करून आत्ताच्या गीतासाठी 201 रुपयाला पाठीशी झालेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की होय की पुन्हा एकदा म्हणजेच once more. तुझे
मी सांगू कुणा श्री गणा दुःख मी सांगू कुणा धन्यवाद रसिको, धन्यवाद. आतापर्यंत आपल्या समोर पौराणिक गणनाट्य आणि श्री गणेश आराधना आपल्या समोर सादर झालेली आहे. बायबाबा रसिको, गण आणि त्यानंतर गवळण. गण झाला की गवळण ही लोककलेची परंपरा आहे. ही लोककलेची परंपरा आहे. बायबाबा रसिको, आतापर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल नटेश्वर नाट्य कलामंच मुंबई यांच्याकडून विशेष आभार. बायबाबा रसिको, आपल्या समोर आता पुढील कार्यक्रम सादर होणार आहे. पौराणिक गवळण, पौराणिक गवळण, पौराणिक गवळण. बायबाबा रसिको, तत्पूर्वी आलेला पारदर्शी कसा आहे. साई पवन बिल्डिंग आणि साई साक्षी बिल्डिंग तसेच
शाहीर अनिल जाधव, रूम नंबर 204, साई पवन बिल्डिंग याच करून कार्यक्रमाच्या शाहिरांसाठी 101 रुपयाला पाठीशी आलेला आहे. तसेच अनुष्का अनिल जाधव, आर्यन अनिल जाधव, शुभ्रा प्रवीण जाधव, ओरवी सुमित कदम, साई पवन बिल्डिंग याच करून नाटकाच्या भूमिकेसाठी 101 रुपयाला पाठीशी आलेला आहे. तसेच विकास उजाड रूम राम अवतार संपला तोच लगेचच द्वापार युगाला सुरुवात झाली आणि या युगामध्ये कंसासारख्या महाबलाच्या राक्षसांनी या पृथ्वीवर थैमान घालायला सुरुवात केली. आणि या जाताला कंटाळून धरणी माता गायीचे रूप घेऊन ब्रह्मदेवाला शरण केले. ब्रह्मदेवाने सांगितलं, माते घाबरू नकोस, भगवान श्रीविष्णू वसुदेव देवकीच्या पोटी 8 अवतार भगवान श्रीकृष्ण अवतार धारण करणार आहे. हे ऐकून धरणी माता धन्य झाली, धन्य झाली, धन्य झाली. ऋषी गो सादर करत आहोत एक नटखट पौराणिक गवळण. ऋषी गो गणदर्शनाला जशी तुम्ही आम्हाला साथ दिली तशी आमच्या गवळणीला साथ द्याल ही तुम्हाकडून आमची अपेक्षा. धन्यवाद. Okay.
साक्षी सूर्यवंशी रूम नंबर 402, श्रावणी पाटणी रूम नंबर 407, सारिका वेगोंडे रूम नंबर 109, साक्षी सूर्यवंशी रूम नंबर 402, श्रावणी पाटणी रूम नंबर 407, सारिका वेगोंडे रूम नंबर 109, सर्व साई साक्षी अपार्टमेंट, सर्व साई साक्षी अपार्टमेंट या सर्व भगिनींकडून 601 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षिसाच्या आम्ही नम्रपणे आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या गोकुळच्या गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारला निघालेले आहेत. थाटमाट करून मथुरेच्या बाजारला निघालेले आहेत. अगं हिरा, अगं तारा, अगं चंद्रा, अगं सुंदरा, अगं चला ग चला मथुरेच्या बाजारा, अगं चला ग चला मथुरेच्या बाजारा, अगं रवी बरोबर आला ग, अगं चला ग चला. शृंगार नार नटली गवळाची सुंदरी, शृंगार नार नटली गवळाची सुंदरी, रूप मोहनी अजापते मदनाची मंजिरी, रूप मोहनी अजापते मदनाची मंजिरी.
रितेश विश्व साई साक्षी, रितेश विश्व साई साक्षी यांच्याकडून आताच्या गीतासाठी 251 रुपये पासून आलेला आहे. तसेच साहिल धावडे लाडका शिपोशी यांच्याकडून 501 रुपये पासून आलेला आहे. त्याचा असं म्हणणं आहे की हे गीत पुन्हा एकदा म्हणजे तसेच प्रशांत बदई, अभिषेक गोपाळ व नेहा साळवी. प्रशांत बदई, अभिषेक गोपाळ प्रशांत बदक, अभिषेक गोपाळ, नेहा साळवी यांच्याकडून आत्ताच्या गीतासाठी वन्स मोर म्हणजेच पुन्हा एकदा वन्स मोर हे गीत पुन्हा एकदा. Rupa
रविकांत शिंदे गाव कोंढरण तालुका संगमेश्वर. रविकांत शिंदे गाव कोंढरण तालुका संगमेश्वर. याच करून 251 रुपये पारितोषिक आलेलं आहे आत्ताच्या गीतासाठी. म्हणजे त्यांचं सरण आहे की हे गीत पुन्हा एकदा म्हणजेच वाच मावशी अगं हे मावशी मावशी अगं हे मावशी मावशी अगं हे मावशी आले का ताई म्हाताऱ्याला दूध पाजते आणि येते हा चालू चालू रातीला सपान पाहिला रातीला सपान पाहिलं सपान बाहेर विपरीता लोक काय म्हणतील उगाच जळतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच जळतील काय बाई चाललंय या दुनियेत
पाहिलं सपान पाहिलं विपरीत चांगला तिला सपान पाहिलं सपान पाहिलं विपरीत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत हे सापडा तुला सपान पाहिलं सपान पाहिलं विपरीत चांगला तिला सपान पाहिलं सपान पाहिलं विपरीत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत आया काळाला माणसाला देवा गरवाला फुगून गेला देवा गरवाला फुगून गेला देवा गरवाला फुगून गेला आया काळाला माणसाला देवा गरवाला फुगून गेला देवा गरवाला फुगून गेला देवा गरवाला फुगून गेला आता कसा हाय माणसाला माझा मोठेपणाचा आला माझा मोठेपणाचा आला माझा मोठेपणाचा आला आता कसा हाय माणसाला माझा मोठेपणाचा आला माझा मोठेपणाचा आला माझा मोठेपणाचा आला माझं माझं सारं हिरवं माझं माझं सारं हिरवं राहिलं त्याला पायावर माणसाला लोक काय म्हणतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत चांगला तिला सपान पाहिलं सपान पाहिलं विपरीत चांगला तिला सपान पाहिलं सपान पाहिलं विपरीत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत लोक काय म्हणतील उगाच रडतील काय बाई चाललंय या दुनियेत जमले का बाई मी जमले बोल ना मावशी अगं मला कशाला राहत नाही अगं मावशी आम्ही सारे पोरी थाट करून बाजार निघालो का आता काय म्हणतेस का मथुरेची अवघड वाट अगं तुम्ही इथवर आला तरी आता म्हातारीची तुम्हाला आठवण आली अगं मी काय म्हणते तुम्ही निघालात तर खरं पण घेतलात काय ते सांगलंच पाहिजे सांगितलंच पाहिजे हो ना मी अन्याची नाळी आणि मी घेतली दुधाची घागरी काय म्हणते मी अमेयाची नाळी मी घेतल्या दुधाच्या गागरी या बाजूला अगं तू काय घेतलास अगं हो काय एक वीट लांब 3 मीटर रुंद तुझ्या जिल्ह्याला 8 गुण आहेत ना आता ऐकते का ग एक वीट लांब 3 मीटर रुंद लाल कडक माळ कडक त्याला अजून बसाय कसं की काय एक वीट लांब 3 मीटर रुंद लाल कडक माळ कडक अगं मावशी दाबून दे बघ अगं गेलं ना संपूर्णच ना अगं तू काय घेतलास
तरी बाजार जायचं आता करावं काय माझं दुःख दिलं तरी बाजार जायचं
सामाजिक संस्था विरार, नाना निपाल सामाजिक संस्था विरार यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपये मार्गदर्शन आलेलं आहे. तसेच बुद्धिस्ट प्रेरणा ग्रुप महाराष्ट्र राज्य पालघर, बुद्धिस्ट प्रेरणा ग्रुप महाराष्ट्र राज्य पालघर जिल्हाध्यक्ष तसेच पंचशील मित्रमंडळ नाना निपाल खजिनदार अनिल जाधव रोड नंबर 204 साई पवन बिल्डिंग याचकडून संपूर्ण कार्यक्रमाच्या शाहिरांसाठी 201 रुपये मार्गदर्शन आलेलं आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना वार्ड क्रमांक 26, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वार्ड क्रमांक 26 ते विरार शहर शाखाध्यक्ष श्री रितेश सालपेकर, उपशाखाध्यक्ष श्री महेश सनगरे याचकडून आतापर्यंत झालेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपये मार्गदर्शन आलेलं आहे. तर या सर्व बक्षिसदात्यांचे आम्ही नमन मंडळ आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शंकराच्या पिंडीवर बेड घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेड घालते वाकून. अजितराव तुमचं नाव घ्या 4 गाडी राखून. संस्थेचे 4 आहेत ते तुम्हाला देतील.
आमच्या जीवाचा भावाचा कृष्ण दिसतोय लय भारी आमच्या जीवाचा भावाचा कृष्ण दिसतोय लय भारी आम्हा गोपगड्यांचा सवंगड्यांचा कैवारी आम्हा गोपगड्यांचा सवंगड्यांचा कैवारी आमचा कैवारी आमचा कैवारी आमचा कैवारी
टेकूलावायचा पावटा खाल्लाय गावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा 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 कामगिरी गावचा कामगिरी गावचा अरे किती हाडे खूप लावायचा भावा किती हाडे खूप लावायचा पावटा खाल्लाय गावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा पावटा खाल्लाय गावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा कामगिरी गावचा ओला पाटून गावचा कामगिरी गावचा ओला पाटून गावचा अरे किती हाडे खूप लावायचा किती हाडे खूप लावायचा पावटा खाल्लाय गावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा पावटा खाल्लाय गावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा त्याची पावटा गावच्या पारे कसं वाढवलं पोटाचं डेरं कसं वाढवलं पोटाचं डेरं कसं वाढवलं पोटाचं डेरं काहून पावटा मांजरीला पारे कसं वाढवलं पोटाचं डेरं कसं वाढवलं पोटाचं डेरं कसं वाढवलं पोटाचं डेरं ओरे केसन तिची होते आता करू काय मी बरं करू काय मी बरं आता करू काय मी बरं ओरे केसन तिची होते आता करू काय मी बरं आता करू काय मी बरं आता करू काय मी बरं आता इलाज हरलाय भावाचा तरी वाकड्याला बोल नाही लावायचा पावटा खाल्लाय गावाचा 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 तरी वाकड्याला बोल नाही लावायचा रस्त्यावर ना एक केळाचं साल टाकलेलं होतं. म्हणजे काय फी लागलं मला माहिती नाही.
तुला आलो आणि त्या केलीवरनं मला पाय केलं घसरला मी बोललो का त्याला तसा मला पोरग्या उचलायला आला सांगतो काय झालं माझी बायको काय आली मला उचलायला बायको उचलायला आली मला पोरग्या म्हणतो असं पाहिजे आपण पप्पाला उचलून प्लॅन झाले आपण दुसरे पप्पा घेऊया काय काय प्रकार माझी जीत चोपले काय जिभेला हल्ली कुठे चालले तुम्ही काय करू त्यांना बोल मी काय म्हणतो तुमचे काय आम्ही तुमच्यावर लागलो काय
मायबाप रसिको आपल्या वाटूशी कसं आहे रोशन दत्ताराम रक्षे देऊ याचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तसेच निलेश देसाई ओंकार निवासचाल याचकडून 105 रुपये पारितोषिक आलेलं आहे. अभिनव तनुज मंथन याचकडून 151 रुपये पारितोषिक आलेलं आहे. खास मावशीबाईसाठी मावशीबाईंना नाव घ्यायचं आहे अभिनव तनुज व मंथन. तसेच कुमार शिवम दत्तात्रय मेहसे यांच्याकडून 201 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तसेच हॅलो केदार लेक बालेश्वर नगरपालिका मुंबई या मंडळातील हौशी कलाकार विकास विश्राम मारकुडे यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपये पारितोषिक आहे. तसेच त्याने मावशीसाठी शेर लिहिला आहे मावशी तुझी चाल भारी अगं मावशी तुझा ठेका भारी अगं मावशी तू दिसतेस भारी अगं मावशी तुझं सगळंच भारी मावशी खरोखरच तू लय भारी लय भारी लय भारी. मावशीला नाव घ्यायचं आहे विकास मारकुडे. हॅलो मावशीबाई नाव घ्या बरं अभिनव तनुज व मंथन. खोक्यावर खोका माझीचा खोका मला कुठं दिसत नाही तुम्ही राहिलात का बोक्यावानी कुठं खोक्यावर खोका माझीचा खोका मी तुमची माझा तुम्ही माझा बोका. तसेच मावशीने नाव घ्यायचे विकास इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर नाव काय विकासराव मी तुमची नवल. तसेच संदीप पहाडी याचकडून शाहीश्री गजानन तटकरे यांच्यासाठी 101 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षिसदात्यांचे आम्ही नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद. आता मेली तो आलेली कुठून आणि जाणार कुठं हे जर तुला ऐकायचं असेल तर माझी एक अट आहे. काय म्हणते जाऊन टाकून दे. माझी एक अट आहे तर मी सांगेल अट तुला मान्य आहे. मी तुझं नाव घेईन तू माझ्यासोबत नाचावं लागेल तुला. हा मग पहिलं तुला नाचावं लागेल. हो ठीक आहे.
संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तसेच रवींद्र उंटे लक्ष्मी निवास यांच्याकडून 101 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तसेच देवेंद्र मावले यांच्याकडून मावशीबाईसाठी मावशीनं नाव घ्यायचं. मावशी बोलून उर्वी सुमित कदम याचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षिसांचे आम्ही महामंडळ आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. देवकीचा कान्हा यशोदेचा तान्हा जन्म माझा झाला राधे बंदी शाळेला ऐकून घे राधे माझ्या जन्माच्या लीला समजून घे राधे माझ्या जन्माच्या लीला ऐकून घे राधे माझ्या जन्माच्या लीला समजून घे राधे माझ्या जन्माच्या लीला ऐकून घे राधे माझ्या जन्माच्या लीला समजून घे राधे माझ्या जन्माच्या लीला ऐकून घे राधे माझ्या जन्माच्या लीला पहिला अवतार मस्त धरणी लंका सोडा मी वाजीला दुसरा अवतार दुर्गा धरणी उभार मी वाजीला तिसरा अवतार बरा घरुणी सवता अवतार नरसिंहा करणी
निमित्तांचे नमन आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद बाबा प्रसुको. धन्यवाद. आलेलं पारितोषिक असं आहे. धृती रक्षिता राकेश खोत. धृती रक्षिता राकेश खोत याचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाला पारितोषिक आलेलं आहे. तर आम्ही त्यांचे नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रीतीचा रंग बासरी वाजवू नको ही नवीत मी तुला स्वर ऐकून वेळ लागले मला भूलते मी तुझा मुरलीला मोहना भूलते मी तुझा मुरलीला जोडला प्रीतीचा रंग Thank you.
सोडला किती